आपण आतापर्यंत आवळ्याचे 7 पदार्थ बनवले, पण आवळ्याच्या आंबट-तुरट चवीमुळे बऱ्याचशा मुलांना आणि जेंट्सला हे पदार्थ आवडत नाहीत. म्हणून आज आपण मुलांसाठी आवळ्याचा जॅम बनवणार आहोत. हा जॅम आपण मुलांना पोळीला किंवा ब्रेडला लावून दिला तर मुलं अगदी आवडीने खातील. आणि जेंट्ससाठी आपण सरबत बनवणार आहोत. ज्यांना आवळ्याचे पदार्थ आवडत नाहीत ते हे सरबत अगदी आवडीने पितील. आवळा कोणत्याही स्वरूपात खाल्ला तरी त्याच्यातल्या पौष्टिक घटकांचा आपल्याला फायदाच होतो. प्रथम आपण आवळ्याचा जॅम बनवूयात. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळतील. आवळ्याचा जॅम बनवण्यासाठी आपण 1 किलो आवळे स्वच्छ धुवून कोरडे पुसून घेतले आहेत. ते आता आपण कुकरच्या 4 ते 5 शिट्ट्या करून शिजवून घेणार आहोत. आवळे थोडे जास्त शिजले तरीही काही हरकत नाही, कारण आपण ते मिक्सरमध्ये वाटून त्याची पेस्ट करणार आहोत. आवळे थोडे थंड झाले की त्यातल्या बिया काढू आणि फोडी मिक्सरमध्ये वाटून घेऊ. पॅनमध्ये आपण 1 किलो गूळ घेतला आहे. ह्यात अर्धा कप पाणी घालू आणि त्याचा पाक तयार करून घेऊ. ह्यात आवळे आणि गूळ आपण समप्रमाणात घेतले आहे. म्हणजे आपण 1 किलो आवळ्यासाठी 1 किलो गूळ घेतला आहे. गुळाचा पाक आपण मध्यम आचेवर करत आहोत. हा पाक आपण गोळी बंद करणार आहोत. आवळ्यात भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी आणि इतर पौष्टिक घटक असतात. तसेच गुळामध्येही लोह, पोटॅशियम भरपूर प्रमाणात असते. गूळ खाल्ल्याने हिमोग्लोबिनही वाढते. म्हणून मुलांसाठी हा जॅम आरोग्यवर्धक आहे. गुळाचा पाक आता तयार झाला आहे. आपल्याला पाहिजे तसा गोळीबंद पाक तयार झाला आहे की नाही हे चेक करण्यासाठी आपण एका वाटीत थोडे पाणी घेऊन त्यात 2-4 थेंब पाक टाकू. पाण्यात पाक टाकल्यावर त्याची लगेच गोळी झाली आहे, म्हणजेच आपला गोळीबंद पाक तयार झाला आहे. आता ह्यात आपण आवळ्याची जी पेस्ट बनवली आहे ती थोडी थोडी घालून मिक्स करून घेऊयात. आपण ह्याआधी ज्या आवळ्याच्या रेसिपी बनवल्या आहेत त्या जर तुम्हाला बघायच्या असतील तर त्याच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिल्या आहेत. आवळ्याच्या पेस्टचे थोडे गोळे तयार झाले आहेत, ते मोडून आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आवळ्याची पेस्ट घातल्यानंतर हे मिश्रण परत थोडे पातळ झाले आहे. ते घट्ट होईपर्यंत आपण शिजवून घेणार आहोत. हे शिजवताना गॅसची फ्लेम लो टू मीडियमवर ठेवायची आहे आणि मिश्रण सतत ढवळायचे आहे, नाहीतर ते खाली लागायची शक्यता असते. हे मिश्रण घट्ट व्हायला लागले की त्याच्यावरचे बबल्स कमी होतात. जेव्हा बबल्स कमी होतात तेव्हा समजायचे जॅम तयार झाला आहे. हा जॅम आता तयार झाला आहे. तुम्ही बघू शकता आपल्याला इतपत घट्ट हे मिश्रण करायचे आहे. हे थंड झाल्यावर अजून थोडे घट्ट होईल. हा जॅम पूर्णपणे थंड झाल्यावर मग बरणीत भरायचा आहे. जॅम थंड करण्यासाठी आपण दुसरे स्वच्छ धुवून अगदी कोरड्या केलेल्या भांड्यात काढणार आहोत, कारण कढई गरम आहे आणि आपण तसाच जर तो थंड होऊ दिला तर खाली लागू शकतो. तुम्ही बघू शकता जॅमला किती मस्त रंग आला आहे. जॅम आता पूर्णपणे थंड झाला आहे.
हा जॅम काचेच्या बरणीत भरून फ्रीजमध्ये ठेवला की बरेच दिवस चांगला राहतो. ह्याच जॅमपासून आता सरबत कसे बनवायचे ते आपण बघूयात. ह्यात आता आपण घालणार आहोत 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, 1 चमचा काळं मीठ, 1 चमचा सैंधव मीठ आणि अर्धा चमचा साधं मीठ. हे सगळं आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. जॅम किंवा सरबताचे मिश्रण ज्या बरणीत भरणार असाल ती स्वच्छ धुवून 2 ते 3 दिवस कडक उन्हात वाळवलेली असावी. आणि हे बरणीतून काढण्यासाठी जो चमचा वापरणार असाल तोही अगदी कोरडा घ्यावा. बरणी किंवा चमचा थोडा जरी ओलसर असला तरीही जॅम किंवा सरबताचे मिश्रण खराब होऊ शकते. हे मिश्रण आता आपण थोडंसं गरम करून घेणार आहोत, म्हणजे त्यात आपण जे जिरेपूड आणि मीठ घातले आहे ते व्यवस्थित एकजीव होईल. तुम्हाला जर फक्त सरबताचे मिश्रण बनवायचे असेल तर जॅम झाल्यानंतर तो थोडा कोमट झाला की लगेच त्यात जिरेपूड आणि मीठ घालून मिक्स करून घ्यायचे, म्हणजे ते असे परत गरम नाही करावे लागत. हे मिश्रणही पूर्णपणे थंड झाले की मगच बरणीत भरायचे. सरबत बनवण्यासाठी आपण जारमध्ये थोडे पाणी घेतले आहे. त्यात आवळ्याचे मिश्रण घालून मिक्स करून घेऊयात. मिश्रण आधी असे थोड्या पाण्यात मिक्स करून घेतले की सरबतात त्याचे गोळे राहत नाहीत. तुम्हाला जेवढे सरबत बनवायचे असेल त्या प्रमाणात तुम्ही आवळ्याचे मिश्रण घेऊ शकता. पाणी टाकल्यानंतर आपण परत एकदा मिक्स करून घेऊ, म्हणजे त्यात थोडेफार गोळे राहिले असतील तर तेही मिक्स होऊन जातील. असे हे आवळ्याचे सरबत तयार झाले आहे. आवळ्याचा सीझन असताना आपण जर असे मिश्रण तयार करून ठेवले तर ते नंतर कधीही आपण पिऊ शकतो. कुठलेही प्रिझर्वेटिव्ह न वापरता बनवलेला हा जॅम आणि सरबताचे मिश्रण काळजीपूर्वक बरणीत भरले तर फ्रीजमध्ये बरेच दिवस चांगले राहते. ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि स्वीट होम स्वीट किचनला सबस्क्राईब पण करा. लवकरच भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.